नमस्कार, मी ऐश्वर्या भालेराव, वज्रधारी न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी अजूनही जिद्द सोडली नाही, यशवंत सहकारी साखर कारखाना पुन्हा सभासदाच्या मालकीचा करणार आमदार अनिल बाबर. यशवंत गुणवंत ग्रुपच्या स्नेहसोहळा कार्यक्रमात अनिल बाबरांचे प्रतिपादन. यशवंत कारखान्यांच्या आजच्या परिस्थितीबद्दल मी एवढेच सांगेन की मी माघार घेतली नाही, मी अजूनही जिद्द सोडली नाही. मी लढेन, पण कारखाना सभासदाच्या मालकीचा झाल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. यासाठी कोणतीही किंमत मोजावी लागली तरी चालेल अशी ग्वाही आमदार अनिल बाबर यांनी दिली. यशवंत सहकारी साखर कारखाना येथील माजी कर्मचाऱ्यांच्या कुटुंबीय स्नेहसोहळ्याचे आयोजन सांगली येथे केले होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. आणि पुढच्या काळामध्ये सगळ्यांना एकत्र कसं राहता येईल हे बघायच्या, काही सुखदुःखाच्या गोष्टी सांगायच्या. पण एक दुःखाची गोष्ट जी तुम्हाला होती, ती तुम्हाला मला जसे दुःख आहे तसे तुमच्या मनामध्ये स्वरूप काय असणार आहे ते तुम्हाला माहिती असावी म्हणून मी सांगण्याचा प्रयत्न केला. म्हणजे तुम्हाला काहीतरी जखमेला मीठ पळल्यासारखं होऊ नये, पण की तुमच्या स्वतः त्या कारखान्याच्या सभोवतालची भावना तुमच्या सगळ्यांच्या सुद्धा आहे की कारखाना काय अनिल बाबरच्या गांधी बाबरचा बदलाला नाही व त्या कशी प्राप्त केली नाही. तुमच्या सगळ्यांच्या समाजकृती उभं राहिलेली ती संस्था आहे म्हणजे तुम्हाला सर्व माहीत असावं म्हणून मी सांगायचा प्रयत्न केला. आणि दुर्दैवान काय असं एक म्हण आहे की यशाचे मानकरी अनेक आहेत, अपयशाचा मानकरी मी निवडून आल्यावर सगळेजण मला म्हणायचे की आम्ही रात्रीला दिवस पडल्यावर एक सोड मला कोण आला नाही की आमच्या बरोबर पडत. असं जी संस्था आहे ती पुन्हा लोकांच्या हिताच्या दृष्टीनं उभा केल्यानंतर मी मानकरी अनेक जण पण आज मी अपयशा मी आत्ता मानकरी असतो तरी सुद्धा मी रात्रीचा दिवस करतो. मी आपण आता निवडून पैदा लागल्यावर असतो त्या निकालाचा काय फायदा असते. मी आमच्या वकिलांना विचारलं किंवा वकिलाने एका भाषेतच सांगितलं मला की निकालाचे पैज लागतात, 1000 रुपये देतो, 10000 असतील, 1000 रुपये येतो. ते म्हणजे निकाल आपल्या उलटा गेला तर मला रिव्हॉल्वर घ्यायचं मोळ्याला द्यायला एवढा आत्मसात त्या वकिलाच्या मध्ये. आणि आपण मी सुप्रीम कोर्टापर्यंत म्हणजे सांगायला हरकत नाही तुम्हाला की उदय ललित नावाचे आपले कारखान्याचे वकील होते ते आता सुप्रीम कोर्टाचे जजेस आहे. म्हणजे वकिलाचा जजेस राहिला तरी मी निकालाच्या प्रत्यक्षात आहे अशा अवस्थेत आहे. पण मी जिद्द सोडलेली नाही. मी मला खात्री आहे की तुमचा एक मेचा पुढचा कार्यक्रम जेवढा लागू येईल त्यावेळेला तुम्ही कारखाना सभासदाच्या माहितीला पाठवा. यावेळी माजी कर्मचारी वर्गाने आपल्या मनोगतात कारखान्यात घालवलेल्या त्या आठवणींना उजाळा दिलाय. तसेच यशवंत कारखान्याला पुनश्च भरारी मिळावी, कारखाना संकटातून बाहेर काढा व पुन्हा एकदा वैभवशाली दिवस लाभावेत अशी संवेदना प्रकट केली. यावेळी कारखान्याचे माजी कार्यकारी संचालक माननीय विजयराव पाटील, माजी सेक्रेटरी माननीय विश्वासराव देसाई, तसेच TN देसाई, प्रकाश पाटील, ST पाटील हे ज्येष्ठ सहभागी होते. तसेच महिलांचा व बालगोपालांचाही सहभाग मोठ्या प्रमाणात होता. याचे आयोजन यशवंत गुणवंत कॉलनी मित्र मंडळ ग्रुप यांच्या वतीने केले होते. निर्भीड आणि निपक्ष बातम्यांसाठी पाहत राहा वज्रधारी न्यूज. धन्यवाद. प्रत्येकाचं स्वप्न असतं स्वतःचं एक प्रशस्त घर असावं. तुमचं हेच स्वप्न पूर्ण करताय समृद्धी बिल्डर्स आणि डेव्हलपर्स. समृद्धी बिल्डर आणि डेव्हलपर घेऊन येत आहे 11.99 लाखात घर. आमची वैशिष्ट्ये आहेत दर्जेदार गुणवत्तापूर्ण आणि आधुनिक बांधकाम. बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना 80% पर्यंत लोन. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 2,67,000 सबसिडी. तर ग्रुप बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना विशेष सुविधा व सवलती. आमचा पत्ता आहे समृद्धी बिल्डर्स आणि डेव्हलपर्स, सेंट्रल स्कूल जवळ, पॉवर हाऊस रोड, विटा.